असो सेल्फी पॉइंट केलेलो आहे हो बघा। या ठिकाणी रवान आपण आपलो सेल्फी घेऊ शकतो। माका आठवतं की आम्ही लहान असताना म्हणजे शाळेत 7वी 8वीत असताना आम्ही सुद्धा आईकडे हट्ट करायचो की मी जत्रेत बांगडे भरतलय असं। मग आम्ही जत्रेत आपल्याक जो हो तो कलर आम्ही बांगडे भरायचो। जसं आता आठवण इली कासार काकांका बघून। तर या ठिकाणी या कोल्ड्रिंक्सचं पण दुकान इलेला आहे बघा, दाखवते अनन्या कोल्ड्रिंक्स। सगळ्या प्रकारचे सरबत हे मिळतात। फोन नंबर पण दिलेलो आहे आणि ऑर्डर सुद्धा ते स्वीकारतात। लग्न समारंभ करून दिलेला आहे। आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आमचे सहकारी मार्गदर्शक त्यामध्ये प्रकाश पावसकर जे आहेत, आपले प्रमुख अतिथी माजी पंचायत समिती सदस्य आमचे मित्र अजिंक्य पाताडे, अनिल पालकर, नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले। माझ्या मालवणी कवग्या ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा खूप खूप स्वागत करते। तर आज आम्ही इलो श्री ब्राह्मणदेव जत्रोत्सवाक सुकळवडच्या। चला तर मग दाखवते तुमका सुकळवडची श्री ब्राह्मणदेवाची ही जत्रा। अजून रात्र होऊक नाही तरी सुद्धा जत्रे गर्दी आहे आणि खूप गर्दी असते या जत्रेक। म्हणजे रस्त्यावर इकडे खूप ट्रॅफिक पण जमता, त्याच्यामुळे दाखवते तुमका। ह्यो ह्या बाजूचा जो रस्तो आहे ह्यो भंडारवाडीत गेलो सुकळवडच्या, आणि ह्या सुकळवडच्या भंडारवाडी रोडच्या अगदी समोरच ही श्री ब्राह्मणदेवाची जत्रा भरता। आणि ह्या खूप जुना मंदिर आहे। ह्या बाजूक इकडे पण अशी रस्त्यावर ओटी, केळी, नारळ अशी दुकानं लागली आहेत।
असो सेल्फी पॉइंट केलेलो आहे हो बघा। या ठिकाणी रवान आपण आपलो सेल्फी घेऊ शकतो बघा। तर ह्यो असो सेल्फी पॉइंट कसं वाटलं तुमका? ह्या बाजूक इकडे चायनीज कॉर्नर पण काही जणांका चायनीजचा खूपच फॅड असता। इकडे रेवडेकर मिठाईवाले पण इले। व्हेज मंचुरियन, व्हेज कोबी मंचुरियन। भज्याचा दुकाना हॉटेल खाजी पण खाजी वेगवेगळ्या प्रकारची। ह्या साखरेचा खाजा, ह्या गुळाचा खाजा, इकडे हे बुंदीचे लाडू आहेत, तिळाचे लाडू। वाह काय सुंदर लाडू आहेत बघा। कसा पॅकेट?
20 रुपयात फक्त. हे बघा फ्रेश एकदम. हे खडखडे लाडू, शेवाचे खडखडे लाडू. ह्या बंगाली खाजा, हे चुरमुऱ्याचे लाडू. असं त्यांचं ह्या खाज्याचं पण दुकान आणि इकडे भजी पण, गरमागरम भजी तळण्याचं काम चालू आहे. हे बघा इकडे टेबल खुर्ची मांडलेले आहेत. ती बघा भजी. या ठिकाणी आता आपण थोडा आतमध्ये जाऊया. अजून काही जणांनी दुकानं लावू पण नाही तसं दिसता. हे बघा इकडे थंडीसाठी आता स्वेटर, कानटोपी, हातमोजे सगळा इलेला. फक्त 50 रुपयात. कोणताही मोबाईल असलो तरी 50 रुपये. हां हां ओके. खूप प्रकारची कवर्स दिसतात. चला तर पुढे जाऊया. इकडे आईस्क्रीम कॉर्नर असा. या ठिकाणी काय ऑल इंडिया स्पेशल भेल गणेश, न्यू गणेश.
बघा, विचारूया आपण काय काय मिळतं आहे, काय काय मिळणार आहे इथे. हा, हे सगळं बघा. तर इकडे आता स्पेशल भेल मिळतली, शेवपुरी, रगडापुरी, पाणीपुरी. आहे मेहंदीचे बोनर, टिकले, बांगडे, पैंजण, मंगळसूत्रा, हे कानातले पण किती सुंदर सुंदर आहेत बघा. मी पण पुन्हा जाऊन येतलय तेव्हा ह्या सगळ्या घेतय. आता मी पैसे पण आणूक नाही येताना, फक्त मोबाईल घेतलाय आणि गाडीची चावी घेतलंय आणि मी फक्त शूटिंग करूसाठी निघालय. इकडे असे फुलांचे गजरे पण आहेत, हे बघा. जत्रा भरली की गर्दीत फिरा खूप म्हणजे असं वाटतं की खरोखर जत्रेत इलं. आता गर्दी नसल्यामुळे एवढं काही वाटत नाही, पण तरी पण तुमका मी दुकानात दाखवसाठी लवकर इलंय. इकडे अजून दुकान लावण्याचं काम चालू आहे, पर्सचा दुकान आहे, लेडीज पर्सचा. हे बघा, इकडे पर्स पण मस्त मस्त इले आहेत, हे बघा. किती पासून चालू आहेत किंमत पर्सच्या? किती रुपयापासून आहेत पर्स?
अशा प्रकारे ही बघा, ही वाट पण तुमका दाखवते. नंतर ही पूर्ण सगळी वाट आणि ही मळली जातली. इकडे शेती करतात ही बघा, त्यामुळे हे भाताचे म्हणजे भात कापलेले खुटमारे आहेत ते भाताचे हे बघा. तर ह्या सगळा थोड्या वेळान तुमका असा मळलेला दिसतला, थोड्या वेळान म्हणजे उद्या सकाळपर्यंत. इकडे या बाजूक वर्दम मिठाईवाले. वरच्या ब्राह्मणदेव जत्रेत दरवर्षी पारसेकर दशावतारी मंडळांचं नाटक असतं. दरवर्षी त्यांचं नाटक असतं आणि एकदम दणदणीत असं नाट्यप्रयोग असता. तुम्ही सगळ्यांनी दशावतारी नाटक जर तुमका आवडत असतात आणि पारसेकरांचं नाटक जर तुम्ही बघितलं असाल तर तुमका माहितीच असतात. या ठिकाणीच नाटक सादर होणारा. तर ही जत्रा रस्त्यावरून कशी दिसता ती पण तुमका मी दाखवणार आहे. आता मी जाते तिकडे रस्त्यावर.
तर या ठिकाणी या कोल्ड्रिंक्सचं पण दुकान इलेलं आहे. तर गाववाल्यानं बघितलात ना जत्रा सुकळवडची, अजून गर्दी होत नाही. गर्दी होतली आणि मी सुद्धा आता थोड्या वेळाने जाऊन घराकडनं पुन्हा येतलंय, तेव्हा तुमका गर्दी दाखवतंय कसा काय असतात जत्रेत आमच्या. आणि तेव्हा मग पुन्हा शूटिंग करतंय. आता तर कधीच काळोख झालो माका समजाकच नाही, शूटिंग घेता घेता कधीच रात्र झाली. आता जातंय तर मग घराकडे. तर गाववाल्यानु मगाशी जत्रा बघा आणि आताची जत्रा बघा, मंदिरात किती गर्दी आहे. ही जी लाईन ती हयपर्यंत म्हणजे रस्त्यावर जवळजवळ ही लाईन गेलेली आहे. तर आता आम्ही जेवण वगैरे इलो आता दर्शनासाठी. अविनाश मजूरकर आपण व्यासपीठावर सांगा पण व्हायचं आहे. सेल्फी पॉइंटवर सेल्फी काढूचं पण चालू असत आणि इकडे जत्रेत गर्दी दिसता. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय पालवते त्यांचं आगमन होते. मी त्यांना विनंती करतो व्यासपीठावर सांगा व्हायचं. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. दर्शनासाठी भाविकांची खूपच गर्दी झालेली आहे. श्री ब्राह्मणदेव चरणी नतमस्तक होऊ आणि जमलेल्या या तमाम भाविकांना अभिवादन करून मी स्पर्धा ठरवतो की ज्यांच्या जीवावर ते सर्व ब्राह्मणदेव क्रीडा मंडळाचे तमाम कार्यकर्ते ज्यांनी अविरत मेहनत करून गेले 10 दिवस आपण बघितलं, महाराष्ट्र राज्य आणि गोव्यातून सुद्धा इथे खेळाडू चांगल्या प्रकारचा खेळ करून गेले. आपण पाहत असतो आपल्या आजूबाजूला ज्या स्पर्धा चालू होतात ते एका दुसऱ्या वर्षी खेळवलं जातं आणि नंतर त्या स्पर्धा संतोष सामंत, सुनील पार्टे, शिवराम पाताळे, गणेश गरू, अविनाश गरू, अतुल नेरकर, मंदार मटकर, कौस्तुभ मधुकर हे जे काय खेळाडू आहे हे आपल्या नावावर इथे संघावर खेळवतात आणि त्यामुळेच आमच्या या स्पर्धेची शोभा वाढते. प्रामुख्याने नाव घेण्यासाठी सारखे ज्यांची दरवर्षी आम्हाला या स्पर्धेसाठी देणगी असतात तर सागर कुशे, सुयोग मोरटकर,
पवन गावकर, संजय गावकर, प्रकाशजी पावसकर, बाळू पावसकर, वैभव वाताडे, प्रमोद मोडक, स्वप्नील गावडे, समीर परब, ललित पाटाळे, नागेश नांदोडकर हे कायमस्वरूपी या मंडळाचे डेप्युटर प्रत्येक वर्षी त्यांचे जयंत्या येतात आणि त्यामुळेच आम्ही ही स्पर्धा इथे निश्चितपणे आयोजित करू शकतो. आज आपल्याला मला सांगावं मला आनंद होतोय की 41 कायमस्वरूपी जयंतीला मामा दिसलो त्यांना शूटिंग घेतलंय बघा थंय वरती या पूर्ण अख्खो असा. तर जत्रेची गर्दी जबरदस्त वाढत चालली आणि भाविकांची रांग खूपच वाढली आता. ही 14 वर्षाखाली लहान मुलांच्या ज्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्या संपूर्ण आयोजित केल्या ते ललित पाटाळे. त्यासाठी सर्वप्रथम मी त्यांचे मनापासून किती गर्दी झाली आहे ती माझ्या पाठीमागे. हे काम करत असताना हे काम खूप अवघड काम आहे. कारण जरी खेळ म्हटला तरी हे कार्यक्रम चालू आहे. हा कार्यक्रम अतिशय उत्तमपणे उत्तम जोमाने आणि सर्वांच्या सहकार्य आतापर्यंत जसं तुम्हाला मिळालंय तसंच आपल्याला हा विश्वास तुम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम करून जोपासताय. हेच आता आम्ही मोबाईल पकडून मिळायचो नाही. अतिशय उत्तम प्रतीचं यश प्राप्त करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत राहाल अशी आशा आहे. तर बघा आपण लहान असताना जो कापूस खावना आवडी बघा कसं बनवतात तो मोठे होऊन खेळण्यासाठी दादा हे सर्व बनवता. ही पण अतिशय चांगली गोष्ट आहे. तर त्यासाठी सर्व ह्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. इथेच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र. एक निवेदन आहे गावराई 30 रुपये समर्थ आज्ञेच्या बैठकीमध्ये बसून श्रवण घेणाऱ्या नको शुक्रवार गावामध्ये राहणाऱ्या सर्वांना माहिती आहे की हे सातत्य राहणं ही फार मोठी अवघड गोष्ट आहे. आणि मला वाटत नाही की सलग 41 वर्ष निर्विघ्नपणे अशा प्रकारच्या स्पर्धा भरवणं हे कुठल्याही क्रीडा मंडळाला माझ्या तरी ऐकवात नाही जमलेलं नाही आहे. आणि अशा प्रकारचं काम या क्रीडा मंडळाने ब्राह्मणदेव क्रीडा मंडळाने करून दिलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व आमचे सहकारी मार्गदर्शक त्यामध्ये प्रकाश पावसकर जे आहेत, आपले प्रमुख अतिथी माजी पंचायत समिती सदस्य आमचे मित्र अजिंक्य पाताडे, अनिल पालकर सेवा समितीचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक राजन पावसकर, भाऊ पाताडे साहेब सर्व या ठिकाणचे याचे साक्षीदार आहेत. या स्पर्धाचे गेले आम्ही लहान असल्यापासून या स्पर्धा बघतोय आणि त्यापासून आम्ही सुद्धा या स्पर्धेमध्ये खेळतोय. एक आपल्याला माहिती आहे की आश्रयदाते कदाचित मिळतात. आज आपण बघतोय की बरेच क्रीडा मंडळ आहेत, आपण त्यांना बॅट आहेत, बॉल्स आहेत, सर्व साहित्य क्रीडेचं पुरवतो. परंतु आजच्या या तणावाच्या किंवा धाकधुकीच्या साहेबांनी सांगितलं कोणी बघत नाही पदाधिकारी आहेत. मागच्या जिला कन्फ्युजन झाला की काय घ्यायचं नक्की काय हवं तुला. एरोप्लेन म्हणजे मोठं काम आहे. तर आता हैसर नारिंग टाकून खयची वस्तू गावतली तर त्याच्यावर लिहिलेला 50ची नोटा, घड्याळा, बॅटरी, 20ची नोटा, 10ची नोट असा, 100ची नोटा. असं यो खेळ असा हैसर चालू. एका रिंगचे किती रुपये. आता बघूया हा अरे धन्यवाद. सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आणि मक्याची कणसा पण इलियत
फ्राय केलेली। पण या माझ्या झिलाक तर खूप घाई लागली आहे की कधी एकदा तो याच्यावर जाता आणि उडी मारता। कारण एक गोष्ट सांगतो, कुठे जाणार आहेस तू? हा जावा मग। कार्यकर्ता काही काळापुरता एक खेळाडू उगा देऊन जा इथे तो। अशा प्रकारे ब्राह्मणदेव क्रीडा मंडळाशी माझं थोडंफार नातं राहिलंय। आम्ही जो काय क्रिकेट खेळला थोडाफार, त्याची संपूर्ण प्रेरणा या ब्राह्मणदेव क्रीडा मंडळाच्या पटांगणावर आम्ही हे सगळं शिकलो। ब्राह्मणदेव क्रीडा मंडळाचे सर्व कार्यकर्ते सातत्यपूर्ण ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं कुठलंही मनात किंतु न बाळगता सगळे कार्य, कारण आपल्या गावातलं संपूर्ण पालकत्व जणू काही त्यांनी स्वीकारलं आहे। अशा प्रकारचं या ठिकाणी त्यांचं सहकार्य असतं। मी शालेय व्यवस्थापनचा अध्यक्ष आहे। मित्र हो, शाळेची पटसंख्या कमी होती तरी सुद्धा सन्माननीय प्रकाशजी पावसाळे सहकारी आहेत, या ठिकाणी बसलेले मंडळी आहेत, बाबूराव आहेत, महेश पुरोहितकर आहेत, अशा सर्वांनी शाळेला एक शिक्षक दिला आणि स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून तिथं मानधन दिलं जातं। सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, अशा प्रकारचे दाते आपल्या गावात असताना 10 मिनिटाचे 50 रुपये आपलं गाव कुठेही कमी पडणार नाही। कुठल्या कोणतरी शासनाकडून पगार येईल किंवा आणि कोणतरी देईल याच्यावर डिपेंड नाही आहे। सगळ्या गोष्टी आपल्या मंगलावर आणि अशा प्रकारचं काम या ठिकाणी गावातले जे देणगीदार आहेत ते करतात। ब्राह्मणदेव क्रीडा मंडळाला सातत्यपूर्ण सहकार्य करणाऱ्या दात्यांनाही पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो। जत्रोत्सवानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, आपल्या सर्वांना धन्यवाद देऊन मी माझे 2 शब्द तिच्या गळ्यातच पडलो तो बघ। ए काय झालं? त्याला हात दाखवा। ये कार्तिक इकडे ये काय नाही होणार, काय नाही होणार ये तिकडे गेल्यावर बियाक लागलो तो। ये खाली ये। पोरांनी होय तसे उडी मारले। देव सुद्धा अडचणी आणि संकट हे सर्वात कर्तबगार मनुष्य असतो आणि हा विकसित मेंदू पुढे जाऊन त्यांना आयुष्य मोटरसायकल आणि म्हणूनच या ठिकाणी खेळ इकडे बाईक स्वारी चालू आहे। झिल माझं त्याच्यावर तरी बसलो। कुठल्याही विषयामध्ये आपण संघर्ष कसा करावा आणि उच्च पदावर जाण्यासाठी त्या ठिकाणी मेहनत कशी करावी हे सर्व खेळ चेडवान तवसर हैसर पैसे फिटवचं काम केले। मार उडीये मारले, घसरगुंडी खेळताय बघा। पैसे वसूल झाले, जिला काही जमला नाही त्याच्यावर। मंचुरियनचे 5 प्लेटी सांगलं आता ताव मारूचो हा मंचुरियन। इकडे आता मंचुरियन गरम करतो तू थोडे फिरवतो अशा प्रकारे तुडुंब भरलेली आहे। इकडे पण गर्दी आहे। क्रीडा मंडळ सर्वांचे आभारी आहे। त्याप्रमाणे 41 वर्ष ब्राह्मणदेव क्रीडा मंडळ ही स्पर्धा भरवते आहे आणि या स्पर्धा भरवण्याची खरी ताकद आहे की या गावातील सर्व दानशील देणगीदार आहेत। त्यांनी देणगी दिली नसती तर आम्हाला 41 वर्ष स्पर्धा भरवणं कठीण झालं असतं आणि त्यानिमित्त आज ही जी स्पर्धा भरवली गेली होती ती व्यवस्था केली होती। हिंद रेडिओवाले त्याचप्रमाणे आपल्यावरती सुंदर अशी देवावरची लायटिंग दिसते। या गावचे युवराज जरूर ज्यांच्याकडून मोफत करण्यात आलेली आहे मी त्यांचे आभार मानतो। त्याचबरोबर ज्यांनी नाट्य व्यवस्था केली कोल्हापूर आलेले त्यांचे मिळवले त्यांना नाव मला माहीत नाही त्यांचाही आभार मानतो। त्याचप्रमाणे BPL साठी ज्या संघमालकांनी 8 संघ विकत घेतले होते युविका स्पोर्ट्स सुभाष बसकर, जय भवानी पेंटर सुरेश भावे, भावे स्पोर्ट्स अमित पालकर, आर्या स्पोर्ट्स
हो मोर्या मोर्या हे गणपतीचं नामस्मरण झालं. मोर्या मोर्याचं भाव याला धरले नाव काय? विघ्नविनायक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे विघ्नविनायक मंगलमूर्ती. जत्रेची शॉपिंग बघा, ही बघा ही जत्रेची शॉपिंग. या दुकान जवळजवळ खरेदी केल्यासारखी शॉपिंग केल्यानी या. अरे वा. ही बघा हे फुगे, अजून 2 फुगे आहेत ना गो घरात. ह्या पेपरा बघा केदा मोठा आता. काय डंपर, हा डंपर घेतल्यानी हा बघा. आणि डंपर हा तो पण डंपरच हा. हे फुगो हा लाइटिंग वालो फुगो. आणि यो एक हायड्रोजनचं फुगो. काय बरोबर दिसणार नाही, मस्त दिसणार असते ती सगळी. ह्या काय तिकडून सोड इकडे. लहानच आपण बरोबर मजबूत. ही अशा प्रकारे ही आम्ही शॉपिंग केलं. गोड्या सांगा तू पेटवल्या. पेटव. इमान घेतला ना, इमान आत्मनिर्भर भारत. बघलास ना गाववाल्यानू. तर अशा प्रकारे आमची सुकळवडची श्री ब्राह्मण देवाची जत्रा पार पडलेली असा. आणि आता आम्ही घरात गेलो. रात्रीचे आता 1:30 वाजले. भेटाया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.